नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मालवणी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक असा, कसला व्यसन. बहुतेक व्यसनी जी माणसं असतात ती आपलं व्यसन लपवायचा प्रयत्न करतात किंवा लग्न कार्याच्या वेळी त्या जो मुलगा असेल तर त्याचे आईवडीलसुद्धा तसं ते बहुतेक वेळा कधी नाही अगदी मुश्किल असलं तर सांगतात मुश्किलीने की कधी ते मित्राबरोबर काहीतरी घेतो, बाकी काय नाही तसं असं. तर ह्याच्यावर एक शोलेमध्ये एक सीन आहे. अमिताभ जेव्हा तो मावशीकडे जातो बसंतीच्या आणि धर्मेंद्रची शिफारस करतो लग्नासाठी, तेव्हा तो मोठ्या खुबीने विनोदी पद्धतीने एक एक व्यसन उलगडत नेतो. साधारण तसंच त्याच पद्धतीवर ही कविता आहे आणि या कवितेचा नायक आहे बाबी. मालवणी कविता असं. तर आता आपण कविता ऐकूया. कसला व्यसन. तसा बाबी कसलाच व्यसन नाही. तसा बाबी कसला व्यसन नाही. लोकांचा काय हो, लोक वगीच बोलतात काय काय. तसा बाबी कसलाच व्यसन नाही. उठलो काय तंबाखूची मशेरी होई जाता. उठलो काय तंबाखूची मशेरी होई जाता. चाय खाल्ल्यावर तंबाखूची चिमूट लागता. पोटात ठेवूक. उठलो काय तंबाखूची मशेरी होई जाता. चाय खाल्ल्यावर तंबाखूची चिमूट लागता. झाड्याक जाताना खिशात इडी ठेवता. झाड्याक म्हणजे शौचाला, संडासलं. झाड्याक जाताना खिशात इडी ठेवता. इडियेशिवाय तो मोकळा होणार नाही. इडियेशिवाय तो मोकळा होणार नाही. तसा बाबी कसला व्यसन नाही. दिवसाक 5-7 कप चाय पिता. दिवसाक 5-7 कप चाय पिता. मच्छीच्या जेवणाआधी थोडी घेता. मच्छीच्या जेवणाआधी थोडी घेता. मित्रमंडळी वांगडा कधी रमी खेळता. मित्रमंडळी वांगडा कधी रमी खेळता. मित्रांचा आग्रह तो करीत काय. मित्रांचा आग्रह तो करीत काय. तसा बाबी कसला व्यसन नाही. सहज मनान गुटको चघळता. टाईमपास. सहज मनान गुटको चघळता. हेचे ते का तेचे हे का गजाली सांगता. सहज मनान गुटको चघळता. हेचे ते का तेचे हे का गजाली सांगता. संध्याकाळी वगीच नाक्यावर रेंगाळता. संध्याकाळी वगीच नाक्यावर रेंगाळता. टाईमपास होणार नाही तो करीत काय. टाईमपास होणार नाही तो करीत काय. तसा बाबीत कसला व्यसन नाही. हप्त्यात 2दा हॉटेलात जेवता. हप्त्यात 2दा हॉटेलात जेवता. हॉटेलात जेवल्यावर मावो खाता. हप्त्यात 2दा हॉटेलात जेवता. हॉटेलात जेवल्यावर मावो खाता. हाऊस म्हणान कधीतरी इंग्लिश लागता. हाऊस म्हणान कधीतरी इंग्लिश लागता. नाचगाना तसा त्याका वर्जन आहे. नाचगाना तसा त्याका वर्जन आहे. तसा बाबी कसलाच व्यसन नाही. वर्षा 6 महिन्यान गर्लफ्रेंड बदलता. बाबी वर्षा 6 महिन्यान गर्लफ्रेंड बदलता. दिवसभर हातात मोबाईल लागता. रमीत तो रमता. रमीत तो रमता. तरी कोणच्या आहारी गेलो नाही. तरी कोणच्या तो आहारी गेलो नाही. तसा बाबी कसलाच व्यसन नाही. लोकांचा काय, लोक वगीच बोलतात काय काय. लोक वगीच बोलतात काय काय. तसा बाबी कसलाच व्यसन नाही. बघा आता बाबी किती गुणाचा आहे तो. तुमच्या आजूबाजूपासून बाबी तुमका भेटतही असतात. तरी कविता कशी तुम्हाला आवडली का, कशी वाटली ती कवितेला कमेंट करून कळवा. तुमचं जवळच्या बाबीचा का अनुभव असलो तरी लिहा. आणि आता कविता आवडली तर लाईक द्या. आपल्या मित्रमंडळींना पाठवा. कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो करा, नवीन असेल तर. आणि आता परत आपण भेटू पुढच्या आठवड्यात एक मराठी कविता घेऊन.